अनंत टी रिफ्रेश हमी। वैभववाडी तालुक्यासह शहरातील सार्वजनिक दुर्गोत्सवातील दुर्गामातांचं रविवारी सायंकाळी उशिरा विसर्जन झालं। शहरात असलेल्या दोन्ही देवींच्या विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या होत्या। रात्री उशिरा या देवींचं विसर्जन करण्यात आलं। देवींच्या विसर्जन मिरवणुकीतील ही दृश्ये पाहूयात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।